नाना हरिभाऊ मगर, हॅलो गोडसे, टिटवाला. अच्छा, काय त्रास होता तुम्हाला? हार्टची बेमारी होती. अच्छा, एक न्यूट्रीचा गामा घेतल्यापासून किती गामा फरक आहे? घेऊन 60% फरक आहे. अच्छा अच्छा. आता पहिल्यासारखा दम लागतो का तुम्हाला? नाही, दम कमी झाला. दम कमी झाला. चालायला वगैरे काय त्रास? चालतो मी बरोबर आता. अच्छा, पहिल्यासारखं दवाखान्यात बी जावं लागतं का? नाही, असंच कवचित कधीतरी. मग आपण याच्याविषयी सगळ्यांना सांगितलं पाहिजे ना, गामा सगळ्यांनी घेतला हो, हो, पाहिजे. हो, त्याच्याने सांगा. बराचसा फरक पडतो हो. सगळ्यांना. मैं डॉक्टर गुरिंदर कौर भमरा। नाना मगर हमारे पास करीबन 6 महीने पहले आए थे। इनको हार्ट का प्रॉब्लम है, 95% ब्लॉकेज थे। इनको सांस लेने की भी तकलीफ होती थी, बट जब से इन्होंने गामा स्टार्ट किया काफ़ी फ़र्क पड़ा है इनको। तो मैं सबको बोलना चाहूँगी, पहले तो थैंक्स गामा के लिए बोलना चाहूँगी। इतना अच्छा प्रोडक्ट है कि काफ़ी जनों की बहुत सारी प्रॉब्लम सॉल्व होती है इससे। थैंक यू।